नमस्कार, शेतकरी कृषी दर्शनमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत। शेतीविषयक नवीन अपडेट्ससाठी आणि हवामान अंदाजासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रावर बुधवारपर्यंत 104 हेक्टोपास्कल इतका कमी हवेचा दाब राहील, त्यामुळे कोकणासह उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात विस्तृत स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे, तर काही भागात पावसाची उडीप राहण्याची शक्यता आहे। उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्ह्यात काही दिवशी 28 ते 38 मिमी, धुळे जिल्ह्यात 25 ते 26 मिमी, नंदुरबार जिल्ह्यात 10 ते 38 मिमी, तर जळगाव जिल्ह्यात 22 ते 32 मिमी पावसाची शक्यता आहे। वाऱ्याची दिशा नाशिक व नंदुरबार जिल्ह्यात नैऋत्यकडे, तर धुळे व जळगाव जिल्ह्यातून वायव्येकडे राहील। वाऱ्याचा ताशी वेग 6 ते 10 किमी राहील। कमाल तापमान नाशिक जिल्ह्यात 80 सेल्सिअस, तर नंदुरबार, धुळे, जळगाव जिल्ह्यात 32 अंश सेल्सिअस राहील। किमान तापमान 23 ते 24 अंश सेल्सिअस राहील। आकाश पूर्णतः ढगाळ राहील। सकाळची सापेक्ष आर्द्रता 88 ते 93%, तर दुपारची सापेक्ष आर्द्रता 65 ते 71% राहील। तसेच मराठवाडा, उस्मानाबाद व नांदेड जिल्ह्यात काही दिवशी 29 ते 32 मिमी, तर लातूर, परभणी जिल्ह्यात 20 ते 30 मिमी पावसाची शक्यता आहे। बीड जिल्ह्यात 30 ते 37 मिमी, हिंगोली व जालना जिल्ह्यात 19 ते 22 मिमी, तर औरंगाबाद जिल्ह्यात 8 ते 26 मिमी पावसाची शक्यता आहे। काही काळ पाऊस तर काही काळ उघडीप राहील। वाऱ्याचा दिशा औरंगाबाद जिल्ह्यात ईशान्येकडे, तर उस्मानाबाद, लातूर, नांदेड, बीड, परभणी, जालना जिल्ह्यात वायव्येकडे राहील। वाऱ्याचा ताशी वेग 11 ते 14 किमी राहील। कमाल तापमान औरंगाबाद जिल्ह्यात 33 अंश सेल्सिअस, तर नांदेड आणि परभणी व हिंगोली जिल्ह्यात 32 अंश सेल्सिअस राहील। उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना जिल्ह्यात कमाल तापमान 80 सेल्सिअस राहील। किमान तापमान औरंगाबाद जिल्ह्यात 26 अंश सेल्सिअस राहील, तर नांदेड, परभणी, जालना, हिंगोली जिल्ह्यात 24 अंश सेल्सिअस राहील, तर उस्मानाबाद, बीड व लातूर जिल्ह्यात 23 अंश सेल्सिअस राहील।